पोलीस आयुक्तांची बदली करण्यात आलेली आहे, परंतु यासाठी फक्त पोलीस आयुक्तच जबाबदार आहेत. माझं अतिशय स्पष्ट मत आहे की केवळ पोलीस आयुक्तांची बदली करून चालणार नाही. सचिन वाझे यांचे खरे हँडलर कोण आहे हे देखील शोधण्याची आवश्यकता आहे. कारण ज्या प्रकारे त्यांना नोकरीत परत घेण्यात आलं, 2018 साली शिवसेनेकडनं माझ्यावरही दबाव होता की सचिन वाझे यांना परत घेतलं पाहिजे. शिवसेनेकडनं दबाव होता. उद्धवजींनी माझ्याकडे लोक पाठवले होते, माझ्याशी फोनवर बोलणं आलं होतं, त्यांचे मंत्री माझ्याकडे आले होते आणि त्यांनी त्यावेळेस मला सचिन वाझेला घेतलं पाहिजे असं सांगितलं होतं. परंतु मी त्यावेळेस त्या संदर्भातला जे ॲडव्होकेट जनरल आहे त्यांच्याशी चर्चा केली होती, काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली होती आणि त्यांना घेता येणार नाही असा निर्णय मी त्यावेळेस दिला होता. मात्र हे सरकार आल्यानंतर त्यांना नोकरीत घेण्यात आलं आणि केवळ नोकरीत घेण्यात आलं असं नाही तर नोकरीत घेतल्यानंतर CIU क्राईम इंटेलिजन्स युनिट जे सगळ्यात महत्वाचं युनिट आहे, जिथे PI प्रमुख असतो त्या PI ला हटवून API दर्जाच्या सचिन वाझेंना या CIU चं प्रमुख करण्यात आलं होतं आणि या माध्यमातून एकूणच सगळ्या प्रकारच्या हाय प्रोफाईल केसेस या त्यांच्याकडे देण्यात आले होते. का बरं त्यांच्याकडे देण्यात आले होते, इतर लोक त्या ठिकाणी नव्हते का? आणि म्हणून पूर्णपणे त्यांचा उपयोग हा सगळ्या प्रकारच्या वसुल्यांकरता होत होता अशा प्रकारचं चित्र आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची मागणी अशी आहे की स्फोटक ठेवल्याच्या प्रकरणी त्यांना अटक केला आहे, पण अजूनही मनसुख हिरण यांची जी काही हत्या झाली त्या संदर्भात ATS ने कुठली कारवाई केलेली दिसत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की ते प्रकरणही आता NIA ने आपल्याकडे घेतलं पाहिजे आणि NIA ने ते प्रकरण देखील पूर्णपणे त्याचा छडा लावला पाहिजे अशी आमची मागणी. दुसरं म्हणजे की सचिन वाझे ज्या दिवशी ही घटना घडली त्याचे 3 दिवसांमधले अनेक फोन आणि टेलिग्रामचे मेसेजेस आहेत, ज्यांच्या सोबत मेसेज झाले संशयास्पद असतील तर त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे असं वाटतं का? मला असं वाटतं जे संशयास्पद असतील त्या प्रत्येकाची चौकशी केलीच गेली पाहिजे. तुमच्याकडे CDR आहे, त्या CDR एखाद्या व्यक्तीकडे असणं हा गुन्हा आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. यासोबत अजून एक प्रश्न आहे, आजची जी कारवाई झालेली आहे रणजित सिंग याकडे आपण कसं बघता? पहिले तर मी CDR च्या संदर्भात सभागृहातच सांगितलंय की मी जर गुन्हा केला असेल तर माझ्यावर कारवाई करा, मला काय अडचण नाही. एखादा गुन्हा घडला असेल आणि त्या ठिकाणी जर गुन्हेगाराला वाचवायचा प्रयत्न होत असेल तर कुठल्याही स्तराला जाऊन तो गुन्हा उघडकीस आणण्याकरता विरोधी पक्षनेता म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडेन आणि म्हणून मी ती पार पाडलेली आहे. असं आहे की मी पुन्हा एकदा सांगतो, मी मगाशी देखील सांगितलं की त्यांच्यावर नुसती कारवाई करून भागणार नाही, याचे खरे हँडलर्स कोण आहे हे जोपर्यंत बाहेर येत नाही, आणि आमची अपेक्षा आहे की एजन्सीजनी खरे हँडलर बाहेर आणले. हत्या प्रकरणी ATS चा तपास समाधानकारक आहे का? कोणाकडे तपास द्यायला? मला असं वाटतं की ATS मध्ये क्षमता आहे, ATS एक चांगली ऑर्गनायझेशन आहे, पण त्यांच्यावर दबाव आहे का असा माझ्यासोबत प्रश्न आहे. कारण अजूनपर्यंत इतक्या प्रकारचे पुरावे मिळून या हत्येच्या प्रकरणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात ATS ने कारवाई केलेली नाही. म्हणून माझं मत आहे हे कनेक्टेड प्रकरण आहे आणि हे कनेक्टेड प्रकरण असल्यामुळे हे देखील NIA कडे गेलं पाहिजे. सचिन म्हणजे बेटिंग रॅकेट मध्ये आहे आपण म्हणतो. मी असं सांगितलं की मुंबईमध्ये एक बेटिंगचं मोठं रॅकेट हे IPL च्या निमित्ताने तयार झालेलं आहे आणि त्यालाही बेटिंग करता परवानग्या द्यायच्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, अशा प्रकारची जी काही कारवाई या ठिकाणी चाललेली आहे त्याचे कुठेतरी धागे दोरे सचिन वाझेंकडे जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकांचं लिंक आहे का याची? बघा, मी त्या संदर्भात बोलणार नाही.
मी योग्य वेळ आली की यातल्या अनेक गोष्टी सांगेल. योग्य वेळ आली अनेक गोष्टी सांगेल यापूर्वी म्हटलंय की मला अजून अनेक गुपित उघडायचे आहेत. ते कुठले गुपित आहे? जे उघडायचे होते त्यातले आता एनआयएने बरेचसे उघडलेले आहेत. जर बाकीचे उघडले गेले नाहीत म्हणजे आता जवळजवळ सगळेच गेले आहेत, पण काही माहिती अजून माझ्याकडे येते आहे, ती माहिती योग्य वेळी मी आणि योग्य ठिकाणी मांडणार. पोलिसांचा अपयश झाला, पण गृहमंत्री जे आहेत म्हणजे पोलीस आयुक्तांना काढलं जाते, पोलीस अपयश म्हणजे गृहमंत्र्यांचं नाही का? आता प्रश्न एवढाच आहे की ते गृहमंत्री आहेत म्हणजे गृहमंत्री अनिल देशमुख आहे की गृहमंत्री अनिल परब आहे की गृहमंत्री अजून तिसरे कोणी आहे, म्हणजे नेमकं पोलीस चालवतं कोण आहे, आता हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि अपयश तर आहेच, परंतु नेमकं कोण चालवत आहे हे देखील आता स्पष्ट झालं. पवार साहेब म्हणतात की हा लोकल इश्यू आहे, त्याच्यामध्ये मी लक्ष घेतलं. पवार साहेबांचं जे बोलणं आहे तेच आपल्याला लक्षात आणून देतं की हा किती महत्वाचा इश्यू आहे, आणि त्यांना देखील हे पटलेलं आहे की याच्यामध्ये मोठी चूक झाली आहे, आणि म्हणून त्या चुकीचं समर्थन करायच्या ऐवजी त्यांनी हा लोकल इश्यू आहे असं म्हणून हे टाळलेलं आहे.